नमस्कार मित्रांनो, मी डी कुमार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे फ्री ऑनलाईन एज्युकेशन। आजच्या व्हिडिओमध्ये मी लहान मुलांना इंग्रजी शिकवायचे आहे किंवा स्वतःला इंग्रजीची सुरुवात करायची आहे किंवा एखाद्या लहान वर्गावर डेमो लेक्चर द्यायचं आहे तेव्हा बोलली जाणारी कायमची इंग्रजी वाक्य घेऊन आलोय। पहिलं वाक्य आहे, दरवाजा बंद करा, क्लोज द डोअर। खिडकी उघडा, ओपन द विंडो। बुटाची दोरी बांधा, टाय द शू लेसेस। किती सुंदर, हाऊ ब्युटिफुल। मला वाचवा, सेव्ह मी। मला एकटे राहू द्या, लिव्ह मी अलोन। प्रश्नाचे उत्तर द्या, आन्सर अ क्वेश्चन। इंग्रजी शिका, लर्न इंग्लिश। इंग्रजी बोला, स्पीक इंग्लिश। तुमची वही दाखवा, शो युअर नोटबुक। मी दुःखी आहे, आय एम सॅड। मी आनंदी आहे, आय एम ग्लॅड। खरे सांगा, टेल द ट्रूथ। खोटे बोलू नका, डोंट लाय। बोलू नका, डोंट टॉक। पैसे कमवा, अर्न मनी। काही पैसे खर्च करा, स्पेंड सम मनी। पैसे वाचवा, सेव्ह मनी। साधे रहा, लिव्ह सिंपल। उच्च विचार करा, थिंक हाय। लक्ष द्या, पे अटेन्शन। खरंच, रिअली। मला खाऊ घाला, फीड मी। मागे हटू नका, डोंट मूव्ह बॅक। थोडे सरका, मूव्ह अ बीट। का नाही, वाय नॉट। माझ्यावर विश्वास ठेवा, बिलीव्ह मी। हार मानू नका, डोंट गिव्ह अप। हे काम करते, इट वर्क्स। फरक पडत नाही, इट डझंट मॅटर। चला जाऊया, लेट्स गो। ओरडू नका, डोंट शाऊट। रडू नका, डोंट वीप। काय चाललंय, व्हॉट्सअप। काही खास नाही, नथिंग स्पेशल। मला दाखवा, शो मी। मला द्या, गिव्ह मी। ते नाही, नॉट दॅट। काय म्हणता, व्हॉट डू यू से। कधीही नाही, नेव्हर। अजून काही, एनिथिंग एल्स। काही नाही, नथिंग एल्स। खास तुझ्यासाठी, स्पेशली फॉर यू। केव्हापासून, सिन्स वेन। मला विचारा, आस्क मी। आपले ध्येय निश्चित करा, डिसाइड युअर गोल। स्टेज सजवा, डेकोरेट द स्टेज। मला फसवू नका, डोंट डिसीव्ह मी। आमच्यासोबत नृत्य करा, डान्स विथ अस। लवकर उठा, गेट अप अर्ली। माझ्या मागे या, फॉलो मी। काहीतरी लिहा, राईट समथिंग। माझ्यासोबत काम करा, वर्क विथ मी। माझ्यासोबत या, कम विथ मी। पुन्हा प्रयत्न करा, ट्राय अगेन। कोणासाठी, फॉर हुम। तुझ्यासाठी, फॉर यू। कशासाठी, फॉर व्हॉट। हे घ्या, टेक इट। शिव्या देऊ नका, डोंट ॲब्यूज। काय झाले, व्हॉट हॅपन। काळजीपूर्वक, बी केअरफुल। आलोच, जस्ट कमिंग। आत्ताच, राईट नाव। नजर न लागो, टच वूड। एका बाजूला व्हा, स्टेप असाइड। मागे जा, गो बॅक। पुढे या, कम अहेड। वर या, कम अपस्टेअर्स। खाली जा, गो डाऊनस्टेअर्स। व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेलचे आयकॉन नक्की दाबा। चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, हॅव अ नाईस डे। जय हिंद, वंदे मातरम।